तेजस्फुरदिक्प्रदेशम् विदिन्द्रादिदेवेस्तास्तूयमानम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ति उदारा सोपानदेवा। मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अध्यत्री जननी देवाची मस्तक माझे यावर संतांच्या। नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी, नमो लंकापुर भूमी जिच्यासाठी ज्ञान पावन झाले मी, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्यासाठी वामी कामी। मखेश्वरी क्रीश्वरी स्वदेश्वरी सुरेश्वरी त्रिवेद भारतीश्वरी प्रमाण शासनेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोद काननेश्वरी व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते। महिम्न पारं ते परम विदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्ना स्वहि गिरः अथा वाच सर्वस्वमतिपरिणामावधि गृह्णन् ममाप्येष स्तोत्रे अरनिरपवाद परिकरा विठला विठला मैं भूली घर जाने बाट गोरस बेचने आई हाट। कान्हा रे मन मोहन लाल सबही विसरू देखे गोपाल। प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी करता निवडलेला अभंग विश्व उद्धारक साधू संत श्रेष्ठ ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले देहूगाव, नवे नवे ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला उभा हा महाराष्ट्र, असे असणारे जगप्रिय देवप्रिय संतप्रिय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठातील परिचयातील गवळण एवं अभंग, दोघांपैकी काही म्हणू शकतो। अभंगही म्हटलं तरी चालेल, गवळणही म्हटले तरी चालेल। आज आपण या काल्याच्या प्रसंगासाठी, कीर्तनासाठी, सत्संगासाठी श्री संत तुकोबारायांच्या चार चरणाची गवळण अभंग यासाठी आज निवडलेला आहे। सेवेकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणे गरजेचे समजते। पवित्र श्री क्षेत्र शेगाव गावामध्ये श्री संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने, असीम कृपेतून प्राप्त झालेल्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी भगवान देवादिदेव महादेव साक्षात भोलेनाथ यांच्या कृपा आशीर्वादाने गेल्या 7 दिवसापासून आजचा हा 8वा दिवस आहे आणि आजची ही काल्याने सांगता आहे। गेल्या 7 दिवसापासून तुम्ही श्री शिव महापुराण कथा ज्ञान यज्ञ सोहळा, सुंदर अशी कथारूपी हा सत्संग अतिशय गोड आनंद घेऊन चिंतन करीत तुम्ही 7 दिवस हा सत्संग ऐकलात, श्रवण केलात। मायबाप कुठलीही सेवा असू द्या, कथा असो, कीर्तन सोहळा असो, कीर्तन सत्संग असो, कथा सत्संग असो, पण मात्र काल्यानेच त्याची सांगता होत असते। कुठलाही कार्यक्रम घ्या तुम्ही, तुम्हाला खरं सांगू 17 महापुराण असू द्या, 18 महापुराण असू द्या, कुठलंही काम घ्या पण ती काल्याशिवाय कधी पूर्ण होत नसते। एकदा भजन करा विठ्ठल विठ्ठल। 7 दिवस आरामात राहा, आनंदात राहा, सत्संग श्रवण करा, सत्संग सांगा, पण एकदा काला झाला की हाला, पुन्हा थांबू नका, कुठंच नाही। काला झाला की तिनं पुन्हा तिथून निघून जावं। आणि खरं सांगू निघालेलंच बरं, दूर राहिलं तर प्रेम असतं, खूपच जवळ आलो की प्रेम घटत जातच आहे की नाही। म्हणून फार सुंदर 8 दिवस, कधी दिवस हे पटपटपट निघून गेले काही कळलं नाही। मला तर माहितीच नव्हतं माझे काल्याचं कीर्तन घेतलंय म्हणून। कथेचा 3रा दिवस मला पुरी सांगतात विद्यार्थिनी आपल्या, ताई आपलं काल्याचं पॉम्पलेट तर टाकलंय। चला आजच्या या काल्याच्या कीर्तनामध्ये
पाहायला गेलं तर आजचं जे चरित्र आहे बघा, तुम्ही 7 दिवस भगवान शंकराची कथा ऐकली, देवादिदेव महादेव यांचं चिंतन ऐकलं, कशा प्रकारे त्यांनी एकादश रुद्र, एकादश अवतार या ठिकाणी घेतले, कशा प्रकारे ते प्रकट झाले, कोणकोणत्या भक्तांच्या कथा तुम्ही ऐकल्यात, आणि अशा प्रकारे पुढे चालून 12 ज्योतिर्लिंगापैकी आपण सुंदर एक त्र्यंबकेश्वरची कथा श्रवण केली. 7 दिवस शिव महापुराणाची कथा होती म्हणून भगवान शंकराचं आपल्याला श्रवण करावं लागलं. पण काला म्हटलं की तिथे भगवान कन्हैयाचंच वर्णन करावं लागतं. विठ्ठल विठ्ठल कारण काल्याने व्यक्ती बंदिस्त असतो. 3 ठिकाणी कीर्तनाच्या वेळेस कुठलाही कीर्तनकार बंधनात असतो. एक प्रथम दिवशी त्याला नाव घ्यावंच लागतं. नामपर प्रकरणातील अभंग प्रथम दिवशी घ्यावा लागतो. मग त्या नामाची काय महिमा आहे हे नामपर अभंग घेऊन त्याला संपूर्ण नामाची महिमा सांगावीच लागते. कुठलाही कीर्तनकार असो महाराष्ट्रभरातला, त्या कीर्तनकाराला प्रथम दिवशी नामपरच अभंग घ्यावा लागतो. आणि त्यातही पुढे चालून 5 दिवसामध्ये आपण कुठलाही अभंग घेऊ शकतो. संतपर अनेक अभंग आहेत. विनंतीपर आदी संतांनी, साधू संत महात्म्यांनी जेवढ्या अभंगाची रचना केली त्यापैकी आपण कुठलाही घेऊ शकतो. पण 7व्या दिवशी हा मागणी परच अभंग घ्यावा लागतो. मागणंच मागावं लागतं देवाला. हा द्वितीय बंधन. आणि त्यानंतर 8व्या दिवशी जो सकाळचा काला केला जातो त्यावेळेस मात्र सुद्धा बघ प्रत्येक कीर्तनकार बंदिस्त असतो. ते म्हणजे त्याच ठिकाणी कन्हैयाचं चरित्र सांगावं लागतं. चरित्र ते उच्चारावे कुठलं केले देवे गोकुळी. चालूच आहे ना, मला वाटलं बंदच केलं. गोकुळामध्ये जे चरित्र भगवान परमात्म्याने केलंय ना ते काल्याच्या कीर्तनामध्ये सांगावंच लागतं. मला एक सांगा, आता चोरी केलेली बरी का मारामारी केलेली बरी? तुम्ही शिवमापुराण पहिल्यांदाच ऐकलं हे मला माहिती. आमच्या माता भगिनी असतील, पुरुष वर्ग एकत्रित नियोजक आलेत आणि यांनी प्रथमच वर्षी हा सप्ताह सुरू केलेला आहे. पण तरीही कुठलीच त्रुटी आजपर्यंत भासली नाही. 8वा दिवस आहे पण कसली त्रुटी नाही, कसली तक्रार कोणाची नाहीये. अत्यंत सुंदर नियोजन. मला मान्य आहे पहिल्यांदाच तुम्ही शिवमहापुराण ऐकलं पण भागवत कथा तुम्ही श्रवण नाही केली. तुम्ही घरून बालभोग नाही करून आलात का? मी नाही केलं पण तुम्ही तर करायला पाहिजे होतं का नाही? रात्री लेट झोपलो, पुन्हा सकाळी लेट उठलो, पुन्हा सगळ्याच गोष्टी लेट होत गेल्या आणि पुन्हा माता भगिनींचं येणं माझ्याकडे चालूच राहतं आज जाणार आहे म्हणून. मग मला एक सांगा, माझा तुम्हाला सरळ एक साधा प्रश्न आहे. मारामारी केलेली बरं की चोरी केलेली बरी? चोरी केलेली बरी, मारामारी. ही युद्धाचा प्रसंग कुठे? महाभारतामध्ये. चोरीचा प्रसंग कुठे? भागवतामध्ये. आणि चोरी ही अशी आहे बघा, तुम्ही 17 महापुराण 18 उपपुराण कितीही वाचन करा, कितीही ज्ञान तुम्ही अर्जन करा, सप्ताहामध्ये कितीही ज्ञान सांगा, कितीही विद्वत्ता सांगा, कितीही शास्त्र सांगा, कितीही उपनिषद सांगा, कितीही चारवेद सांगा, पण काल्याचे कीर्तन आलं सगळं बाजूला ठेवावं लागतं. चोरीच सांगावं लागते. चोरीच ती विशेषता आहे. पहिले चोरी सांगावं लागते. म्हणून चरित्र ते उच्चारावे
केले देवी गोकुळी विठ्ठल विठ्ठल. आजचा अभंग घेतलेला सेवेसाठी जो आहे, भगवान परमात्म्याचं वर्णन करत असताना तुकोबाला एका गोपीचा भाव सांगतायत की ती गोपी कशा प्रकारे त्या भगवंतामध्ये एवढी लीन झाली, एवढी मग्न झालेली आहे. त्याचं स्वरूप बघता बघता, त्याचं नामचिंतन घेता घेता आणि त्याच्या समस्त लीला त्या स्मरण करत असताना ते भक्ती आहे ती किती लीन झाली, किती त्याच्यामध्ये मग्न झाली की तिला न कधी रस्ता दिसतोय न कधी घराची वाट दिसती, ती विसरून गेलेली आहे. जशा प्रकारे तुम्ही काल म्हणत होतात ना, 7 दिवस आता आम्हाला सुचणार नाही, जशी तुमचा भाव झालेला आहे, मनामध्ये एक श्रद्धा तयार झाली, तशा प्रकारे त्या गोपीची भगवंताविषयी श्रद्धा तयार झालेली आहे. कोणता भगवान परमात्मा? जो मथुरेमध्ये जन्माला आला. कुठे? कारागृहामध्ये. समस्त कथा तुम्हाला माहितीच आहे. शूरसेन नावाचे राजा, पहिले 2 मंडल होते. जसं आता एक मथुरा म्हणजे जिल्हा आहे, पहिले एक मथुरा मंडल आणि एक शूरसेन मंडल होतं. मथुरा मंडलचे राजा होते उग्रसेन आणि शूरसेन मंडलचे राजा होते शूरसेन महाराज. मग इथे शूरसेनजींना पुढे चालून 10 पुत्र झाले. त्या 10 पुत्रापैकी जो प्रथम पुत्र होते त्यांचं नाव होतं वसुदेव महाराज. शूरसेनच्या मुलाचं नाव होतं वसुदेव महाराज. आणि इकडे मथुरा मंडलचा जो राजा होता उग्रसेन, त्याच्या मुलाचं नाव होतं कंस. आणि त्या उग्रसेनचा एक लहान भाऊ होता, त्याचं नाव होतं देवक. त्या देवकची कन्या होती देवकी. लक्षात येते का नाही? म्हणजे त्याच्या चुलत्याची मुलगी अर्थात. पण स्वतःला बहीण नसल्या कारणाने सख्या बहिणीपेक्षाही जास्त प्रेम कोणाचं? कंसाचं त्या देवकीवर, अत्यंत प्रेम. मग त्यावेळेस त्याने ठरवलं की बाबा रे, आता आपण आपली बहीण कोणासोबत तिचा विवाह लावून द्यायचा? जो की राजकुमार असेल, त्याच्या समानतेचाही पाहिजे ना. म्हणून शूरसेन मंडलचे जे राजा होते शूरसेन महाराज, त्यांचा प्रथम पुत्र होता वसुदेव. त्या वसुदेवासोबत विवाह लावून दिला. आणि वसुदेवजी महाराजांना 18 पत्न्या होते. किती? भागवत ऐकलं का नाही तुम्ही? त्यात सगळं वर्णन येते. 18 पत्न्या होत्या. त्यापैकी ज्या मुख्य नाव घेतलेलं आहे ती देवकी आणि रोहिणी. रोहिणी ज्येष्ठ होती, देवकी त्यानंतर केली. पण ज्यावेळेस विवाह लावल्यानंतर जसे घरी जाऊ लागले, म्हणजे सोडण्यासाठी कंस जाऊ लागला, का की भगिनी वत्सल, बहिणीवर एवढं प्रेम होतं की तिला एकांतात सोडू शकत नव्हता. म्हणून बाई तुझा विवाह झाला, रडू लागला आणि भाववश होऊन त्या दोघांना सोडण्यासाठी जाऊ लागला. तेवढ्यात आकाशवाणी झाली, अरे मूर्ख, क्या तुमको पता है तुम जिसको छोड़ने के लिए जा रहे हो उसी तुम्हारे बहन का 8वां पुत्र तुम्हारा काल रहेगा. अरे तुम तो मुझे डरा रहे हो. देवता लोग तो कुछ भी कहते हैं, मैं मेरी बहन से बहुत ज्यादा प्रेम करता हूँ ना, इसलिए मुझे डरा रहे, मुझसे कहीं अपराध ना हो जाए, कहीं पाप ना हो जाए, इसलिए मुझे घबरा रहे, मैं इसकी बात नहीं मानूंगा. फिर आगे चलने लगा. फिर विचार करता है, अरे बाप रे, कहीं ये सच तो नहीं बोल रहा है? देवता लोग ऐसे क्यों कहेंगे? आकाशवाणी ऐसे क्यों कहेगी कि भाई तुम्हारी जो है बहन का 8वां पुत्र तुम्हारा काल होगा? ये ऐसे क्यों बोले? सचमुच कहीं सत्य है, इसलिए तो इन्होंने कहा है. देवता कभी असत्य बोलते नहीं, असत्य बोलेंगे भी तो मुझसे कुछ ना कुछ बात तक. लेकिन मुझे लगता है अगर इन्होंने मेरे विषय में कहा है तो कहीं ना कहीं ये सत्य होगा. जैसे ही तलवार उठाई और सो ही बहन को मारने लगा, उसका सिर छेद करने लगा. उसी समय वसुदेव जी महाराज ने कहा, रुको, देखो, एक तो ये अभी अभी किसी की कुलवधू बनी है, दूसरी बात ये तुम्हारी बहन है, और तीसरी ये स्त्री है. अगर स्त्री के ऊपर तुम हाथ उठाओगे तो ये गलत रहेगा, क्योंकि कोई भी शूरवीर पुरुष, शूरवीर ही नहीं, कोई अगर पुरुष किसी स्त्री के ऊपर हाथ उठाता है तो उसका पुरुषत्व नहीं कहा जाता, वो नपुंसक कहलाता है. कोई भी हो, किसी स्त्री के ऊपर हाथ नहीं उठाना चाहिए. जब भी वसुदेव जी महाराज ने समझाया, हाँ, कोई कुठलाही पुरुष असो, चुकलंय ना, बोला, सजा द्या, हात नाही उठव. काय म्हणून हात उठवता? काय म्हणून हात उठवायचा? नारी म्हणून? अरे ती कोणाच्या आश्रित नाहीये. नारी कधी कोणाच्या आश्रित नसती, ती अनाश्रित आहे. आश्रित आहे तर केवळ तुमच्या प्रेमा खातीर आश्रित असती. लक्षात घ्या बरं का. फक्त तुमचा प्रेम आहे. लग्नाच्या आधी तुमच्या आश्रयात आहे ते एक पिता म्हणून आहे. तुम्ही तिचे पिता आहात, जन्माला घातले, प्रेमा म्हणून तुमच्या आश्रित आहे, प्रेम म्हणून. लग्न झाल्यानंतर पतीच्या आश्रित आहे का? प्रेम आहे, प्रेमापोटी ती पतीच्या आश्रयात असती. त्यानंतर पती गेले,
पती गेले, वडील गेले, त्यानंतर आपले मुलं मोठे झाले, लेकरं मोठे झाले, लेकरांच्या आश्रयात राहती ती फक्त प्रेमाखातीर. ती अनाश्रित आहे. नारी कधी कोणाच्या आश्रयात नाही राहू शकत. ती जे करू शकते ते तुम्ही बी करू शकत नाही. हा कारण का? कारण आहे याला पण. जगाच्या मालकाला जरी जन्म घ्यायचा असला ना तरी नारीच पाहिजे. साक्षात कन्हैयाला जन्माला यायचं असलं यशोदाच पाहिजे. त्याला बाललीला करायच्या असल्यात, नटखट पण करायचं असलं यशोद्याच पाहिजे. चोरी करायची असली गोपीच पाहिजे. रास करायचा असला राधाच पाहिजे. रामाला जन्माला यायचं असलं त्रिलोकीचा स्वामी असू द्या, जगाचा जगन्नाथ असू द्या, त्याला जर जन्माला यायचं असलं तर कौशल्याच पाहिजे. हा नारीशिवाय नाही. ती कोणाच्या आश्रय, उलट साक्षात जगताचा मालक तिच्या आश्रयामध्ये. ती कोणाच्या आश्रित नाहीये, ती अनाश्रित आहे. मालकाला सुद्धा तिच्या आश्रयात राहावं लागतं, ऐकावं लागतं. लग्न करायचं असलं रुक्मिणी पाहिजे, लग्न करायचं असलं सीता पाहिजे, प्रेम करायचं असलं राधा पाहिजे, प्रेम करायचं असलं शबरी पाहिजे, प्रेम करायचं असलं गोपी पाहिजे. आश्रित आहे. एकदा भजन करा विठ्ठल विठ्ठल. वसुदेवजी महाराज अतिशय सत्यवादी होते, कधी खोटं बोलत नव्हते. आणि हे समस्त जगताला त्यावेळेस माहिती होतं की वसुदेव सत्यवादी आहेत, खोटं बोलत नाही. कंसाला विश्वास होता. बघा असुर असणाऱ्यांना सुद्धा तसं पाहायला गेलं तर मुळात वडील अतिशय सात्विक विचाराचे होते उग्रसेन महाराज, पण हा मात्र आसुरी बुद्धीचा होता. आसुरी बुद्धीचा असून सुद्धा विश्वास ठेवला. मायबाप जगतामध्ये कुठेतरी विश्वास आहे म्हणून या विश्वासापोटी आज समुद्र सुद्धा त्याची मर्यादा ओलांडत नाही. म्हणणे ना तुम्हाला, संपूर्ण जगतामध्ये बघा किती टक्के पाणी आहे? 71% पाणी आहे की नाही? हा 70-71 चालत असतं. 19-20 म्हणजे भूगोल खगोल काहीच माहित नाही तुम्हाला. शाळेत कशासाठी गेलतात तुम्ही? काहीच माहित नाही. ही आपला इतिहास. काय ते म्हणे लेकराला एक दिवस शाळा नाही बुडली पाहिजे. आपल्याला भूगोलच माहित नाही आपला. किती टक्के पाणी आहे? 71% पाणी आहे. आणि 29% हा भूभाग आहे, भूमीचा भाग आहे. 29% बघा. हा 29% भूभाग ही पृथ्वी एवढ्या संपूर्ण पाण्यावर अवलंबून आहे. तिथं ही तरंगलेली आहे. देवाची लीला बघा बरं कशी आहे. तुम्ही जर तुम्हाला हे प्रयोग करायचा असेल ना, घरामध्ये जा, मोठा टप मांडा, हरकत नाही, टप नाही, एक खोलवर भांड घ्या, संपूर्ण पाणी फुल भरा आणि त्याच्यामध्ये 70% पाणी भरा आणि 30%च एखादा चेंडू कोणाचा मातीचा बनवू, मातीचा गोल चेंडू बनवा आणि त्या 70% पाण्यामध्ये बुडवा. तरंगतो का? बोला बोला. नाही तरंगू शकत. आपल्यात तेवढी नाहीये, तरंगूच शकत नाही. पण देवाची लीला बघा. 71% पाणी आहे, 29% भूभाग हा गोल पृथ्वीरूपी चेंडू हा त्याच्यावर तरंगतोय. ही देवाची कृपा आहे. एकदा भजन करा विठ्ठल. मग जर एवढं पाणी असेल तर समुद्र काही कमी आहे का? समुद्राचं पाणी कमी आहे का? 71% पाणी म्हटलं समुद्र किती खोल आहे त्याची आपण गिनती बी करू शकत नाही. लावायला गेली होती शास्त्रज्ञ शोध, पण शोधच लागू शकला नाही किती खोल आहे, अजून बी नाही लागलेला. हा असा हा समुद्र जर त्याने ठरवलं एवढसा गोल चेंडू मिनिटात डुबवायचा, डुबू शकतो का नाही? डुबू शकतो का नाही? पण तर त्याची मर्यादा विसरत नाही का? कुठेतरी आज विश्वास जिवंत आहे. त्यालाही वाटतं नाही. समुद्र देवालाही माहिती आहे ही जनता आज जी भगवान परमात्म्याने जी वृद्धी केलेली सृष्टी केलेली जनता आहे ना, ही कुठेतरी आपल्यावर विश्वास ठेवतीये. आपल्यावर नाही, भगवंतावर विश्वास आहे की आम्हाला हा तारणार आहे आणि तारणारा असणारा त्या भगवंतावर विश्वास आहे. म्हणून समुद्र सुद्धा त्याची मर्यादा ओलांडत नाही. ओलांडतो का कधी? आणि ज्यावेळेस आरपार झालं तुमचं नाही जनतेचं, तुका म्हणे पापे संताची जपे. पाप तर संतांच्या जपाने जातच, पण ही ती रोगाची अभिरूप आहे. रोगाच्या रूपामध्ये बी येऊ शकतं. म्हणून जर लोकांनी लईच पाप केलं, अभद्र शब्द, गलीगलोच,
दुसऱ्याला पीडा देणं, त्रास देणं खूप आरपार झालं. भूमीला जर तो भारच सहन होत नसला तर मग मोठ्या मोठ्या सिटीमध्ये कशा प्रकारे समुद्राचं पाणी घुसतं आणि कसं नाश करतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात मोठी सिटी म्हणल्यावर मुंबईचं सगळं घेऊन जातं मग वाहून, आर पार कोणाचाच विचार करीत नाही. हा, जर भूमीला भार सहन नाही झाला तर समुद्रदेव सुद्धा स्वतःचा विश्वास तोडून, मर्यादा तोडून घुसून जातो. एकदा भजन करा विठाल विठाल. म्हणून ज्यावेळेस वसुदेवजी महाराजांनी सांगितलं, अरे नहीं मैं तुमको मेरी पत्नी ला करके दूंगा, चिंता ना करो, हम तुम्हारे घर में रहेंगे, पत्नी सहित जो भी बेटा मुझे होगा वो पत्नी के हाथों से ही तुमको दिया जाएगा. विश्वास रख दिया, कोई बात नाही. पण आता ठीक आहे म्हणली, याला आता यांना दोघांना घरी जाऊ देऊ. ह्याने आपल्याला वचन दिलंय ना, कोणी वसुदेवजी महाराजांनी घरी जाऊ. तेवढ्यात नारद महर्षीने नाही बुद्धी घुमवली. कोणाची? कंसाची. अरे नहीं नहीं तुम पागल हो क्या, मूर्ख हो, अरे तुम जानते नहीं हो अगर ये भाग गए तो बीच में से किसके ऊपर विश्वास रख रहे हो, जिसका 8वां बेटा तुम्हारा काल होगा, अरे भाग गया तो क्या करोगे. हाँ ये बात भी सत्य है. फिर क्या किया जाए, उनको कारागृह में डालो. कोण करे? नारदजी महाराज. का? त्यांना काय गरज पण नाही. ह्याच्याकडून पाप कर्म करून घ्यायचंय ना. कोणाकडून? कंसाकडून. खरं सांगू, तुमच्या आमच्याकडून जे दोष होतात, जे आपल्याकडून काही अपराध होतात, त्या आपल्या मर्जीने होत नसतात. त्याच्या सत्तेशिवाय या झाडाचं पान बी आलू शकत नाही. त्याची इच्छा आहे आपल्याकडून हे कर्म व्हावा. आपल्याकडून पुण्य होत असेल ही पण त्याचीच इच्छा आहे. आपल्याकडून पाप कर्म होत असेल ही त्याचीच इच्छा आहे. का? वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाचे पान हाले हाले ज्याची सत्ता, वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता. राहिली समस्त देवी देवता कुठे गेलते? ही पृथ्वी रूपिणी गौ ज्या विषयाला त्रास होतो ना, ही पृथ्वीवर का आपण जिच्यावर राहतोय ही गायचं रूप धारण करते आणि देवापाशी जाते. घेणार रे बाबा जन्म. एवढ्या असुरांनी माज माजवला, माझ्यावर थै थै नाचतात, मला कष्ट होतात रे. जन्म घेऊन एकदा यांना घेऊन तरी जा, यांचा उद्धार तरी कर. त्यावेळेस भगवान परमात्मा मायेला किंवा सरस्वती देवीला आज्ञा करतात. मग त्यावेळेस सरस्वती देवीने नारदजींना सांगितलं की बाबा रे, जर याच्याकडून पुण्य झालं, जर यांना घरीच ठेवलं, कोणी कंसाने जर तिच्या बहिणीला म्हणजे अर्थात देवकी आणि वसुदेवजींना घरी ठेवलं तर याच्याकडून तेवढं पाप कमी होईल. कारण त्यांना पीडा पोचणार नाही. मग पीडा नाही पोचली तर याचं पाप कमी होईल. याचं पाप वाढलं पाहिजे. जेवढं याचं पाप वाढेल तेवढ्या घाईत देव जन्माला येतील. कारण 12 वाजलेले कळतंय, भुका लागलेली आहेत. जर लवकर जन्म नाही झाला तर लवकर लीला कशा होतील. लवकर लीला नाही झाल्या तर कीर्तन कसं संपाल. कीर्तन नाही संपलं तर जेवण कसं उरकल. अजिक पाप वाढलं पाहिजे की नाही. 12 वाजत आलेत, कवा पाप वाढन, कवा देव जन्माला येईन. लवकर लवकर क्रिया करा. कोण सांगतायत? सरस्वती सांगते. कोणाला? नारदजींना. बोले जाओ बुद्धि घुमाओ उनकी. नारदजी गए. अरे तुम क्या, तुम्हारी बुद्धि कहाँ रखी है, तुमको पता नहीं क्या, ये घर में होंगे तो क्या, अगर बेटा हुआ बेटी की जगह, बेटा की जगह बेटी हो गई तो क्या करोगी, अगर इन्होंने बदला दी तो. हाँ ये बात भी सही है. फिर कहाँ डाले? कारागृह में डाल दो. घेऊन गेला. दोघं बहिणीला आणि बहिणोईला म्हणजे अर्थात मेहुण्याला कुठं टाकलं? कारागृहात ठेवलं. मायबाप प्रथम, त्यानंतर 1 वर्षाने प्रथम पुत्राने जन्म घेतला. त्या प्रथम पुत्राचं नाव होतं कीर्तिमान. जन्म घेतल्याबरोबर मोठ्याने आक्रोश करू लागला.
देवकी वार बार त्याचं चुंबन करतीये, कारण का मातृप्रेम उमडतंय, हृदयातून बाहेर पडतंय. वसुदेवजी महाराजांना रडू येतंय. अरे नाही, आपण सत्यवादी आहोत, वचन दिलेलं. हा, एकदा प्राण जाय पर वचन ना जाय, त्यावेळीची बात होती. पण आता वचन जाय प्राण ना जाय, यात त्याची भूमिका. त्यावेळेस वसुदेवजी महाराजांनी विचार केला, अरे नाही नाही, आपण मात्र आपल्या शब्दाशी पलटू शकत नाहीत. रडता रडता देवकी मैयाकडून तो पुत्र घेतला आणि द्यायला गेले. ज्या वेळेस कंसाने पुत्र घेतला, बाहेर चट्टानच होती. कुठून? कारागृहाच्या बाहेर आले, चट्टानीवर बघितलं, पुत्र हातातून घेतला, मुख बघितलं. कंसाला वाटलं, अरे हा पहिलाच पुत्र आहे, कशाला याला मारायचं, एवढं गोंडस चेहरा आहे, आपला काळ तर आठवाय ना, ह्याला कशाला मारायचं, याला राहू दे आपण. विचार आला मनामध्ये, का भाचा होता ना, मामाचं भाच्याचं लय प्रेम असते. तुमच्याकडे आहे का? मला तर अजून त्याचा अनुभव नाही. आमच्या मम्मीला 2 भाऊ आहेत, पण मामाचं प्रेम आणि मामीचं प्रेम अजून आठवलं नाही. आमच्या संस्थेमध्ये छोटे छोटे बालिका आहेत, त्यांना भेटण्यासाठी त्यांचे मामा मामी कधी कधी येत नसतात. असं लेकरवानी प्रेम करते तो, जणू काही त्यांनीच जन्म दिलेला आहे. त्यांच्याकडे बघून बघून मला बी कधीतरी हे वाटतं, असं मामाचं आणि असं मामीचं प्रेम भेटावं. आमच्या घरामध्ये किंवा संपूर्ण जगतामध्ये प्रथम आई वडील, दुसरे आमचे बंधू आणि तिसरे आमचे गुरु, हे 4 व्यक्ती जर माझ्या जीवनात सोडले तर आपल्याला कधीच कोणाचं प्रेमच लाभलं नाही. हा, हे पूर्ण संबंधामध्ये आमच्या सगळ्या संबंधात, म्हणून आम्ही प्रेमाचे भुकेले. तुमच्याकडे जे राहिलं नाचचं जे कीर्तनासाठी रात्रभर जे थांबले ना, फक्त तुमच्या प्रेमासाठी थांबले. या पलीकडे दुसरं काही नाही. आपल्या जीवनात तेवढीच कमी, देवाने सगळं दिलंय असं काही नाहीये. प्रारब्धवश सगळ्यालाच सगळं मिळत असतं. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन. माता पिता बंधू आणि गुरु जर सोडले आमचे, ज्यांच्याकडून अध्ययन केलं, ज्यांच्याकडून दीक्षा घेतली, नामदीक्षा, असेच आमचे गुरु सोडले, माता पिता, आपला परिवार सोडला, तर कधी कोणाकडून प्रेम नाही भेटलं. आई राहिली शेही लेकर, पण ते लेकराचा बी काय विश्वास, आज आहे उद्या चालले. एकदा भजन करा विठाला विठाला. कंसाच्या मनात कुठेतरी हृदयाचं प्रेम उमडू लागलं. अरे ये तो मेरा भांजा है, मेरी बहन की पहली संतान है, जो बहन जिसके मतलब उससे इतना प्रेम किया मैंने, उसी बहन का ये पहला बच्चा है, कैसे इसको मार दिया जाए. मनामध्ये प्रेम, पण देवतांना तुरंत वाटलं, अर ते प्रेम उडू लागलं. प्रेम जो उमडलं त्याचं पाप कमी होऊन जाईल, याचं पुण्य वाढेल. बाच्यावर प्रेम करन, पुण्य वाढेल, मग देव लवकर जन्माला येणार नाही ना, लवकर प्रगट होणार नाही. काय तुरंत पुन्हा बुद्धी घुमवली. पुन्हा नारद महर्षींनी सांगितलं, अरे क्या तुम ऐसी क्यों बात करते हो, तुम देखो या 8 पंक्ती आहे बघ बरं. नारद महर्षींनी सांगितलं, बोले ये 8 पंक्ति है, ये 8 पंक्ति चाहे इधर से गिनती करो चाहे इधर से गिनती करो, आएगी तो 8वीं ही. नहीं समझ में आ रहा? अगर 1 2 3 4 ऐसे लेकर के इधर आओगे तो फिर भी 8 नंबर में आएगी, और इधर से गिनती करोगे फिर भी 8 नंबर में आएगी. अगर 8वां काल पहला भी हो सकता है, फिर क्या करोगे? 8वां काल दूसरा भी हो सकता है. 8 पुत्रों में से कोई भी तो हो सकता है, नहीं तो तुम ऐसे क्यों विचार करो. अरे मार दो, अगर इसने तुमको मार दिया तो क्या करोगे? तुम बचोगे कि ये बचाओगे? भाई तुम सत्य कहते हो. गोल गोल उसके दोनों पैर उठाए, गोल गोल आकाश मार्ग से घुमाया और पटक करके जोर से, जैसे ही उसको पटका सो ही उसका प्राण निकल गया. दोनों पति पत्नी इतना रोने लगे, एवढे रडू लागले की अरे बापरे काय करावं. वसुदेवजी महाराजांनी देवकीला शांत केलं, पुन्हा कारागृहात आणलं. असे करता करता 2रा 3रा 4था 5वा 6वा असे 6 पुत्र मारले गेलेले आहेत. आणि 7वा गर्भ, ज्यावेळेस गर्भामध्ये आला 7वा पुत्र, त्यावेळेस 4थ्या महिन्यामध्येच भगवान परमात्म्याने मायला आदेश केला, तो 7वा गर्भ ट्रान्सफर केला गेला. मायने ट्रान्सफर केला. कुठे? देवकी मैयाच्या पोटातून रोहिणी मातेच्या गर्भात ट्रान्सफर केला, जी रोहिणी माता गोकुळामध्ये राहते. आणि पुन्हा तिला स्वप्नामध्ये अनुग्रहित सुद्धा सांगितलं की बाबा रे, हा पुत्र देवकी आणि वसुदेवजींचा आहे, जो की तुझ्या गर्भामध्ये आणला गेला आहे. आणि ज्या वेळेस ही बातमी कंसाला कळाली तर कंसाला सांगण्यात आलं की अरे नाही, मेरा तो 7वां गर्भ अंदर ही अंदर मर गया. कंसाला अत्यंत आनंद वाटला. अरे देखो मुझे कितना डरता है ये मुझसे कि अंदर ही अंदर मर गया. बोले अच्छी बात है, 8वें का भी ऐसा ही हो जाए. पुन्हा 8वा गर्भ जसा राहिला, समस्त देवता गण स्तुती करू लागले. सत्यव्रतम सत्यप्रियम त्रिसत्यम सत्यस्य योनी निहितम च सत्य
सत्यस्य सत्यामृत सत्यनेत्रम सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्नाः सत्यात्मकं त्वां शरणं प्रपद्ये. 2 शब्द होते. 7-9 वेळा सत्य स्वरूप म्हणून त्या भगवान परमात्म्याची स्तुती करणार आहे. आता मला एक सांगा, संपूर्ण अंकांमध्ये पूर्ण अंक कोणता आहे? बोला. 1 पुन्हा येतो, 11 म्हणलं की डबल 1 येतो, 2 22 म्हणलं की डबल 2 येतो, 3 33 म्हणलं की येऊ शकतो, 4 पुन्हा येऊ शकतो, 5 6 7 8 9 10. 10 यानंतर अंक जे पण 9 नंतर जे अंक आहेत 10 म्हणला की त्याच्यामध्ये 1 येतो आणि 0 येतो, डबल झाला की नाही. पण सगळ्यात पूर्णांक जर कुठला असेल तर तो 9 अंक आहे. आणि भगवान परमात्म्याने बघा, रामजींचा जो जन्म झाला तो नवमीलाच झालेला आहे. कारण सगळ्यात पूर्ण अवतार जे मानले गेले आहेत, बाकीचे सगळे अवतार 80 रूपाने आहेत, पण पूर्ण अवतार जर कुठला विचारला गेला तर कन्हैया आणि रामजी सांगितलेले आहेत. हे सगळे पूर्ण अवतार आहेत भगवान विष्णूंचे. मग त्यावेळेस 9 वेळा सत्य म्हणून स्तुतिगान केली गेली. समस्त देवी त्यांना स्तुतिगान केली आणि त्यावेळेस स्तुती करून म्हणजे भगवान परमात्म्याला दर्शन दिलं की तुम्ही आमचे कोण आहेत, पूर्ण अवतार. एकदा भजन करा विठ्ठल विठ्ठल. हळूहळू हळूहळू मंद मंदम निशिते समयास, त्या ठिकाणी हळूहळू मात्र मंद मंद पावसाच्या धारा येऊ लागल्या. 8वा महिना संपलेला होता. देवकी मैयाला 9वा महिना चालू होता. देवकी मैयाच्या चेहऱ्यावर एवढं सुंदर तेज होतं. आणि त्यावेळेस भगवान परमात्म्याने समस्त देवी देवतांना आदेश केला, बोले अब देखो मेरा जन्म होने वाला है. ब्रह्माजींनी समस्त देवतांना एकत्रित केलं, बोले देखो भगवान जन्म लेने वाले हैं, प्रकट होने वाले हैं, तुम कौन कौन सी भूमिका निभाओगे, भगवान के स्वागत के लिए क्या क्या बनोगे. समस्त देवी देवता एकत्रित झाले. कोई कुछ बोलता, कोई कुछ बोलता, कोई वृक्ष बना, कोई पेड़ बना, कोई जो है छोटे छोटे गुलमलता वृक्ष, कोई पशु बना, कोई पक्षी बना. हाँ, आप सब ने जो है अपना अपना तरीके से रूप धारण किया और सब गोकुल में आ गए. 33 कोटी देवी देवता प्रत्येकाने आपापल्या तऱ्हेने रूप धारण केलं. कोणी छोटे छोटे पक्षी झालं, कोणी कीटक झालं, कोणी वृक्ष झालं, कोणी गुलमलता. अशा प्रकारे सगळ्यांनी आपापलं स्वरूप धारण करून सगळे मात्र गोकुळामध्ये विचरण करायला लागले. महिन्याआधीच का आमचा देव परमात्मा आमचा प्रकट होणार आहे, इथे कसलीही त्यांना कमतरता भासू नये याची समस्त त्या मथुरा मंडलमध्ये, मथुरा मंडलच्या आतच गोकुळ पण येतं, समस्त मथुरा मंडलमध्ये देवी देवता वेगवेगळ्या स्वरूपामध्ये विचरण करू लागले. आणि त्या ठिकाणी वायू देवता होती. आता वायू देवताला असं वाटलं, मी जर मूर्ती रूप धरून गेलो तर माझं काम कोण करेल. वायू जर इकडे तिकडे पसरला नाही तर लोकांचा श्वास घेणं बंद होईल, श्वास नाही घेतला तर मरण पावतील. काय कर, देव जन्माला येणार आहे त्या दिवशी कोणी मरण नाही पावलं पाहिजे. मग काय केलं, वायू देवता तिकडं मंदराचल पर्वतवर आदी समस्त पर्वतांवर जिथे जिथे चंदनाचे झाडं आहेत तिथे तिथे वायू भगवान गेले आणि स्वतःचं शरीर घुसरून समस्त त्या चंदनाचा सुगंध आपल्या शरीरामध्ये भरून घेतला, वायूत भरला आणि तो मथुरा मंडलमध्ये जाऊन पसरवून दिला. कारण भगवान परमात्म्याचं ज्यावेळेस स्वागत होईल, सुगंध कसा आला पाहिजे, छान सुगंध बघून त्याला आला पाहिजे, दुर्गंधीने वाटली पाहिजे. म्हणून वायुदेवतेने वायुदेवतेचं काम केलं. त्या दिवशी यमदेव महाराज म्हणतात, अब मैं क्या करूं, सबने तो अपना अपना रूप धारण कर लिया, अपने अपने काम तो सबने देख लिया, अब मैं क्या करूं. हाँ, मैं एक काम करूंगा. आज जब भगवान अष्टमी के दिन जन्म लेंगे ना, उस दिन मैंने किसी को नहीं मारना है, मैं किसी को नहीं मारूंगा. उस पूरे दिन 2400 घंटों के लिए यमदेवाने भी मस्त टाय बूट शर्ट आपली मस्त तयारी केली आणि तिथं आकाश मार्गामध्ये उभे. मिनिटाला सेकंदाला मारणारा तो यमदेव आज मात्र कुणालाच मारत नाही. कारण का, मी जरी काळ असलो पण काळाचा बाप जन्म घेणार आहे ना आज, आणि बापाचं काम असलं तर सगळेच थर गावत आहेत. यमदेवाने सुद्धा मारायला नाही सांगितलं, म्हणले आज मी किसी को नाही मारूंगा. आणि अशा मंद मंद पावसाधारामध्ये सुंदर त्या ठिकाणी आधी मात्र बलरामजींचा जन्म झालेला आहे. आणि दुसऱ्या अष्टमीच्या दिवशी सुंदर अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी, अजून नाहीये, अशा सुंदर स्वरूपामध्ये सुंदर वेळेमध्ये समस्त देवी देवता आधी करून त्या ठिकाणी आकाश मार्गामध्ये विमानाने उभे. काही समस्त देवी देवता ज्यांनी स्वरूप धारण केलेलं होतं ते भगवान परमात्म्याची स्तुती गात स्वागतासाठी उभेत. आणि अशा सुंदर वेळेमध्ये रात्री 12 वाजता अष्टमीच्या दिवशी त्या तिथीला भगवान परमात्मा साक्षात देवकी मैया समोर प्रकट झाले. प्रगट झाल्याबरोबर चतुर्भुज रूपामध्ये प्रगट आहेत. 4 हात आहेत,
सुंदर मुखडा आहे, सुंदर वस्त्र, पिवळे वस्त्र धारण केले, पिवळा पितांबर धारण केलेला आहे. अशा सुंदर चतुर्भुज रूपामध्ये माता पुनी डोली सोमती बोली त्यज हुतात या रूपा. देवकी मायाने सांगितलं की जे सुशलीला अब हे रूप त्याग दो. चतुर्भुज रूप नाही पाहिजे, या रूपाला त्यागावं लागेल. मग काय करू की जे छोटे छोटे बाळ व्हा ना, छोटे भगवंताने समस्त रूप त्यागलं आणि मग म्हणले कपड्यासहित भगवंत छोटे बाळ झाले. म्हणले कोण असा या धरतीवर जन्मलेला आहे जो कपड्यासहित जन्मलेला आहे? कपडे काढा म्हणले. कन्हैया बोले सिकी बोल रही हूँ, मेरे कपड़े उतारने के लिए. अरे मैं तुम्हारी मैया हूँ, तुम मेरे शिशु बन करके आए हो तो मेरे सामने कैसी लज्जा, कपड़े उतारो. भगवान ने कपड़े भी त्याग दिए और बोले आप क्या करूं, हसो नाही. कोई बच्चा जन्म लेते हसता नाहीये. हे बघा अशी पहिली वेळ असते, पहिली वेळ असते की पोरगा रडतो म्हणून मायबापाला आनंद वाटतो. अशी जीवनातली पहिली वेळ असते की आपला जन्मलेलं बाळ रडतंय आणि इकडे मायबापाला आनंद होतो त्याचा रडण्याचा. आणि जर जन्मभर पोरगा रडला ना तर त्याच मायबापाच्या काळजाला ठोके, म्हणजे जणू कोणीतरी आपल्याला चूक ठोकतंय असं वाटत असतं, कोणीतरी सुई चुबवतंय असं वाटतं की नाही. तुम्ही झोपले काय नाही, म्हणजे मी एवढं सांगू राहिलं असं बिनी मग का करायचं. एकदा भजन करा विठ्ठल विठ्ठल. म्हणून तेजहू तात या रूपा. अरे तात, अरे मेरे बाप. क्या बोल रही देवकी कौशल्या मैया बोलती राम जी को, अरे मेरे तात माने बाप होता है, पिता. अरे मेरे तात, अरे मेरे बाप, ये रूप तो त्याग दो तुम. जब भगवान ने शिशु रूप धारण किया, शिशु रूप धारण करती भगवान बोले मैया अगर मैं रोने लगूंगा तो तुम्हारा बड़ा कठिन हो जाएगा फिर यहाँ से निकालने के लिए. उसके देव जी महाराज से कहा मुझे यानी गोकुल पहुंचाओ. जन्म लेती ही गोकुल के लिए भगवान ने आदेश दिया वसुदेव जी को कि मुझे गोकुल छोड़ने के लिए आए. नंदाच्या घराला मज नाही गोकुळाला. कुठे ठेवा वसुदेवजी महाराजांना सांगितलं का नाही याने, मला गोकुळामध्ये नेऊन पोचवा. कुठे माया उपजली जेथे, कारण इकडे मायेने जन्म घेतलेला होता. कुठं यशोदा मैयाच्या घरी, ज्या ठिकाणी माया जन्मलेली तिथे मला नेऊन पोचवा. वसुदेवजी महाराजांनी टोपलीत ठेवलं. आपोआप समस्त कारागृहाचे दरवाजे तुटण्यात आले आणि तिथून भगवान परमात्म्याला घेऊन जसे निघाले पुढे चालून यमुना वाढू लागली. यमुनेला पायाचा स्पर्श झाल्याबरोबर, कारण तिने पण सगळ्या देवी नद्यांना एकत्रित केलेलं होतं. यमुना कालिंदी म्हणून तिचं नाव आहे, काळी आहे ना म्हणून कालिंदी म्हणतात. ही भगवंताची चौथी पत्नी आहे यमुना. 16,108 पत्न्यांपैकी ज्या 8 प्रमुख पत्नी आहेत ना त्यापैकी यमुना आहे. आजही हे खरं उदाहरण आहे बरं का, जिवंत उदाहरण आहे. आजही यमुना महाराणीला जर कधी कन्हैयाचं दर्शन घ्यावं असं वाटलं ना, हे स्वतः पाहिलेलं उदाहरण आहे डोळ्याने. मी वृंदावनामध्ये, मी तर म्हणते इथून रोडापर्यंत, तो रोड माहिती ना, इथून तर तुमचा या समज रोडापर्यंत इथे मंदिर कन्हैयाचं आहे, बाकी बिहारीचं मंदिर आहे आणि तिकडे यमुना वाहतीये. एवढ्या दुरून यमुना पायाचा स्पर्श करण्यासाठी आजही वृंदावनात येते.
मंदिरामध्ये येत असती. हो, कशा पद्धतीतून स्वतःचं जल एवढं वाढवती की संपूर्ण वृंदावनामध्ये जल पसरतं. आणि ते जल संपूर्ण ज्यावेळेस मंदिरात पसरतं आणि जोपर्यंत चरणाचंच दर्शन मिळत नाही, आणि कन्याच्या चरणाचं दर्शन कुणाला भेटत नाही बरं का, हे खरं आहे. वर्षाकाठी असा एकच दिवस आहे अक्षय तृतीया म्हणून, ते पण आपल्या उन्हाळी सुट्टीमध्ये जो सण आपण साजरी करतो, अक्षय तृतीयेच्या दिवशीच कन्हैयाचे म्हणजे बाके बिहारीचे वृंदावनचा जो देव आहे त्या कन्हैयाचे पाय चरण एकाच दिवशीच उघडे राहतात, ते म्हणजे अक्षय तृतीयाला. बाकी वर्षभर त्याचे चरण झाकलेले असतात. कुठलाही मोठा मंत्री येऊ, अगर कुठला नेता येऊ, त्याच्यासाठी सुद्धा चरण दर्शन होत नाही. ना राधाराणीचं होतं ना बाकी बिहारीचं होतं. बाकी बिहारी म्हणजे कन्हैया, तिथल्या देवाचं नाव आहे, तिथल्या देवाची बी नाव आहेत, लई भारी नाव आहेत. जसं आपल्या पुण्यातलं दगडूशेठ हलवाई हाय, तर गणपतीच पण नाव काय दिले, हलवाई. आधीच पोटाचा बाबा, आधीच मिठाई प्रियन, हलवाई सांगितले, अजून तो दगडूशेठ शेठ म्हणलं जाते. अशी देवांची नावं ठेवलेली. तिथला बाके बिहारी आहे, 3 जागून टेढा. बिहारी म्हणजे रमण करणारा, बाके म्हणे टेढा. 3 जागून टेढा आहे ना, मान टेढी, हात टेढे, कमर टेढी आणि पाय तर आधीच असं आहे. मग 3 जागून टेढा असून रमण करतो, त्याला बाकी बिहारी म्हणतात. आणि अशा बिहारीचं दर्शन घेण्यासाठी यमुना महाराणी अजून पण येते. जवळपास त्या गोष्टीला 8-9 वर्ष झालेले आहेत. हे स्वतः मी डोळ्याने बघितलेलं जिवंत उदाहरण आहे. अशा प्रकारे त्यावेळेस सुद्धा यमुना महाराणीने दर्शन घेतलं. पाणी कमी झालं. शेषनागाने मंद मंद हळूहळू पाऊस चालू होता आणि त्या ठिकाणी शेषनागाने छत्र बनून भगवान परमात्म्याला मात्र सहायता केली. पुढे वसुदेवजी महाराज चालले गेले गोकुळामध्ये. यशोदेच्या कक्षामध्ये गेल्याबरोबर तिथं पाहिले माया होती. मायाला उचललं, स्वतःच्या टोपलीत ठेवलं आणि तिथे मात्र भगवान परमात्म्याला ठेवलं. पण गौडी संप्रदायाचे विद्वान जे आहेत त्यांचं अजून असं मत आहे बघा बरं का. तिथं शुकदेवजी महाराज म्हणतात की नंदत आत्मज उत्पन्न, नंदस्त्वात्मज उत्पन्न, हे शब्द अजूनही भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि या अधमजीवाला भागवताचं अध्ययन जवळपास 10 वर्ष केलेलं आहे, म्हणून त्याचे शब्द खूप ध्यानात राहतात. जवळपास 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 10 वर्षापर्यंत तक भागवताचं अध्ययन मी केलेलं आहे. म्हणून सुंदर असं तो श्लोक समस्त कथावाचकांना सुद्धा आठवणीत असतोच. त्याचा अर्थ असं सांगितलं की नंदस्त्वात्मज उत्पन्न, कुठलाही बाप असू द्या, त्या बापाचा जर मुलगा जन्माला आला तर शास्त्र म्हणतं की त्या बापाची आत्माच जन्माला आलेली नाही. कळत आहे हा मुलगा कोणाचा आहे? तुम्ही झोपलात का? साहजिकच एवढं लेकराला विचारलं जन्म कोण दिला, ते म्हणते देवकीने. पालनपोषण कोण गेलं म्हणते वसुदेवाने. मग आता ह्यो कोणाचा मुलगा आहे? कन्हैया, वासुदेवजींचा मुलगा आहे. मग तिथे वसुदेवात्मज उत्पन्न असं का नाही सांगितलं? म्हणजे वसुदेवजी महाराजांचा आत्मा उत्पन्न झाला असं का नाही सांगितलं? कन्हैयाचं उच्चारण करत असताना त्याची लीला सांगताना प्रथमच याच्यामध्ये सांगितलेलं आहे. जिथून त्याची लीला सांगायला सुरुवात करतात गोकुळातली, तिथंच स्वतः सुजी महाराजांनी वर्णन केलं नंदस्त्वात्मज उत्पन्न, नंद बाबाजींचा आत्मा उत्पन्न झाला. मग आज जर वसुदेवजींचा मुलगा आहे तर आत्मा नंद बाबाजींचा कसं काय झाला? त्याचं कारण आहे, मी बोलत नाही बरं, मी काय कुठल्या महाराष्ट्रामध्ये बी कुठल्याच संतांकडून ऐकलेलं नाही. हे गौडी संप्रदायाचे विद्वान आहेत, महात्मा, त्यांच्या मुखातून श्रवण केलेले वाक्य आहेत की ज्यावेळेस यशोदा मैयाला पुत्री झाली तर तिला जुळे 2 लेकरं झालते. हे त्या महात्म्यांचं मत आहे, त्यांचा भाव आहे की वसुदेवजींना इकडे यशोदा मैयाला ज्यावेळेस मायेला तिने जन्म दिला, मुलीला जन्म दिला, त्यावेळेस एक मुलगा सुद्धा जुळ्या रूपात तिथे जन्माला आला, पण तो कोणाला दिसत नव्हता. कळलं का नाही? इकडं नाही, इकडं लक्ष द्या. इकडं तिथं काय खायला आहे? आम्हाला माहिती तुम्हाला भूक लागलीच. काय म्हणते मी? इकडं 2 जुळे लेकर झाले. मग त्या जुळ्या लेकरापैकी जी मुलगी होती ती वसुदेवजी महाराजांनी तो उचलून नेली. पण जो मुलगा होता यशोदा मैयाचा मुलगा जन्मलेला जुळ्या रूपामध्ये, तो मुलगा आणि कन्हैयाचं एकत्रीकरण त्याच वेळेस झालं. जसं कन्हैयाला तिथे ठेवलं त्याच वेळेस मात्र ते दोघंही एक झाले. म्हणजे नंद बाबाजींचा आत्मा कुणात समाविष्ट झाला? कन्हैयामध्ये झाला. म्हणून कन्हैयालाच स्वतः श्री शुकदेवजी महाराज काय म्हणतात? नंदस्त्वात्मज उत्पन्ने, हा नंद बाबाजींचा आत्मा उत्पन्न झालाय असं तिथं संबोधण्यात येतं. म्हणून
ये पडणार आहे यूट्यूबला, कोणी आक्षेप घेऊ नये, टाकणारच आहे तुम्ही, टाका, आक्षेप घेऊ नये म्हणून सांगते. गौडीय संप्रदायाचे विद्वान आहेत, त्यांचा भाव असा उत्पन्न झालेला आहे. मी स्वतः वृंदावनात राहत असताना श्रवण केलाय म्हणून सांगते. एकदा भजन करा विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारे जसं इकडे ते वसुदेवजी महाराज त्या बालिकाला घेऊन निघून गेले, पण इकडे मात्र गेल्याबरोबर तिथे जसं त्या बालिकाला ठेवलं ती मोठ्या मोठ्याने रडू लागली. कंसाला तिचे पाय धरले, गरा फिरवलं आणि जसे त्या चट्टानावर तिला आपटणार त्याच ठिकाणी ती विंध्यवासिनी देवी प्रकट झाली. आणि प्रकट झाल्याबरोबर ती सांगते, अरे मूर्ख, मुझे क्या मारते हो, तुमको मारने वाला तो कोई और जन्म ले चुका है. तेव्हापासून कंस घाबरू लागला. मीटिंग बसवतोय, मिटिंगा तुमच्या चालू होते ना, मला सांगितलं तेव्हा मिटिंगावर मिटिंग काय करायचं सुचत नाहीये. इकडे मात्र धुमधमात सुंदर प्रकारे बधाई गान करण्यात येते. जसं गोकुळामधला तो आनंद, कारण सकाळची वेळ आहे, अजून कोणालाच माहित नाही बरं, कन्हैया जन्माला आलेले कुणालाच माहित नाही. सकाळची वेळ आहे, नंद बाबा रोज गौशाळेमध्ये पूजा करण्यासाठी जातात, गौचं दर्शन घेतात. कोण बोला, पुरुष वर्ग कोण? नंद बाबा. कोणाचं दर्शन घेतात? गौचं. का बरं? राजा आहेत म्हणून. आपण उठलं का करतो? डबा घेतला, मोबाईल घेतला की चाललो. डबा म्हणजे जेवणाचा, कामावरचा म्हणते मी. सकाळ उठलो की मोबाईल, बायकाला सांगायचं बाई डबा बनव, डबा बनवला की चाललो घरी. कुठं आहे आपलेस कामाला? याच्यात आपल्या जीवनात धर्म आहे का नाव आहे का गाव काय केलं नाही आपल्याला? जन्माला आलो, खावा प्यायचं, मरायचा, आनंद एन्जॉय करायचं, एवढंच ना आपलं. असंच करा. कधी तुम्ही एक लोटा जेल घेऊन कधी तुळशीला चढवलंय? नाही. आम्ही माणसं आहे, पुरुष आहे, काम तर बायाचं आहे ना. कधी एक लोटा जेल घेऊन कधी सूर्यदेवाला अर्घ दिलाय? नाही. हे काम आमचं नाही, हे बायकाचं आहे. का किती घरी राहतात ना, खाली राहतात ना बायका, काही कामच नसते म्हणून असले कर्म करत चालायचे. कधी आपण घरातल्या देवाला नमस्कार केला, आंघोळ झाल्या, काही नका करू, पूजा नका करू, हरकत नाही, पण कधी नमस्कार तरी केलाय? बाबा आजचा एवढा सुंदर दिवस उजेडलाय, दिलाय ना आम्हाला प्रेमास्फोट एवढा सुंदर दिवस, हा आता बस या दिवसाचं सोनं, या दिवसात मी पाप करो पुण्य करो काही असो, पण तुझ्या आशीर्वादाने झालं पाहिजे, तू दिलास ना हा दिवस. असं कधी देवाला सांगितलं आपण? आमच्याकडे वेळ कुठे, वेळच नाही. कामच एवढं करतोय आम्ही. ये बायकाची काम आहेत, त्यांना काम नाही ना, घरात बसले काय काम आहे म्हणून तेवढं सांगत बसायचं. नाही तुम्हाला माझं बोलणंच नाही कळू राहिलं का? कधी करतच नाही आम्ही, आम्हाला परमार्थ काय घेणं ते नाही. अरे नका काही करू, पण किमान देवळात जाऊ नका जाऊ, हरकत नाही. घरात जे देव मांडलेत ना त्यांना तरी एकदा का होईना आभार व्यक्त करा. आभार की देवा रे, एवढं सुंदर जन्माला घातलंय, एवढा सुंदर गोकुळासारखा परिवार दिला रे, तुझी कृपा राहू दे बाबा. आतापर्यंत जसा मी कोणापुढे हात पसरू शकलो नाही ना, तुझी कृपा राहिली तर कधी दुसरे पुढे पसरणार नाही, पण अशीच तुझी कृपा राहू दे, कायम राहू दे, असं रोज तरी त्या देवाला ऐकवा, त्याचे आभार व्यक्त करा. हरकत नाही ना, दोन देवाने हात दिलेत ना, जोडा ना त्याच्यासमोर. लोकांसमोर जोडण्यापेक्षा अरे जगत मजुरी देत हे तो क्यों राखे भगवान. जगताच्या दारात गेल्यानंतर ती जगत, कोणतं जगत? त्या देवाने निर्माण केलेलं जगत. दिवसभर काबाड कष्ट करतो, लोकांच्या दारामध्ये मोलमजुरी करतो, तिथेच ते जगत कोणत्या देवाने, ती ज्या देवाने बनवलंय, जो त्याचा मालक आहे, त्या मालकाच्या दारात तिथे त्याचा बी तो नोकर आहे, त्या नोकराच्या जागात आपण नोकरी करतोय. ते नोकरदार जर आपल्याला तो नोकर जर पैसे देत असन, त्या मालकाकडे बोला ना, डायरेक्ट कनेक्शन साधा ना त्याच्यासोबत. हे जगत जर मजुरी देऊ शकतो तो क्यों राखे भगवान, भगवंत देऊ शकत नाही का? असं करा. नाही देऊ शकत. आता आम्हाला तुम्ही बोलवले 7 दिवस, ह्याची सेवा केली, आपण असंच निघू, तुम्ही असंच जाणार आहे का? असं करा बरं, हा म्हणा बरं, घेणार आहे ना पाकिट मोजून. हो म्हणजे सांगण्याचं असं नाही, ते तुमचं प्रेम आहे, स्नेह आहे, तुम्हालाही कळतं एवढं दुरून आले गेले, यांना दिलंच पाहिजे, ह्याने आपल्याकडे वेळ दिला, मग तुम्ही आपल्याला सोडणार आहे का? देणारच आहे ना. मग मी असं म्हणते, जगताच्या दारात काम केल्यानंतर जगत आपल्याला पैसे देते तर देव सोडतोय का? अरे नाही. वारकरी इतका आनंद आणि एवढं चांगलं फिरणं, एवढा भारी मजामध्ये फिरणं ते कुणाचंच नाही अजून. जेवढी जशा गाड्या नेत्या खित्यांकडे असतात तशा महाराज लोकांकडे. कपडे बघा तुम्ही,
एखाद्या महाराजाच्या अंगावरचे कपडे बघा, टाईट कपडे असतात ते बी कांजी लावून, जे जसे नेत्यासारखे असते. घरात काही नसते, खायला काही नसते, पण बाहेर जर निघाले ना कपडे बघा तुम्ही, त्यांच्या गाड्या बघा. घरात राहायला घर नीट नसते, पण गाडी मात्र घेणारच. फिरणं तर मात्र आनंदातच करणार. सांगण्याचं तात्पर्य असं नाही, मी कोणाचे असं नाही, पण सांगण्यात माझं एवढंच सांगणं आहे की तेवढं जे आनंद लुटीतात ना ते फक्त त्याच्या नावावर आहे. तो देतोय म्हणून घेतात. एकदा भजन करा, विठ्ठल विठ्ठल. नंदबाबाकडून तुमच्या आमच्यासारख्याने शिकलं पाहिजे. नंदबाबा सकाळी उठले की पहिले गायच्या गोठ्यात जायचे दर्शनासाठी, गायची पूजा करायचे. नंदबाबा राजा असून करीत होते. आपण काही नाही. आम्हाला तुमची 7 दिवसाची कथा झाली, कीर्तन झालं की तुम्ही हाला. आम्ही आमच्या पद्धतीने बघतो, मग वर्षभर का करायचं आम्हाला. राजा असून कुठे गायच्या गोठ्यात जाऊन पूजा करणार, गायची दर्शने घेणार. त्या दिवशी असं झालं, पूजा करायसाठी गेले, दर्शन घेत होते. तेवढ्यात इकडे सुनंदा आणि नंदा त्या 2 बहिणी होत्या नंदबाबाच्या. त्यांनी विचार केला की अरे बाबा, रोज सकाळ सकाळी यशोदा मैया उठती, प्रातःकाली उठून मस्त अंघोळ स्नान आदी क्रियाकर्म करून सूर्याला अर्घ्य देते. आज काय झालंय, भाभी का उठत नाहीये म्हणून बघण्यासाठी गेली. नंदा आणि सुनंदा बघण्यासाठी जशी गेली, आतमध्ये गेल्याबरोबर जसा कक्षाचा दरवाजा उघडला, बघितलं तर म्हातारांनी झोपलेले आहेत आणि त्यांच्या बाजूला एक गोंडस सुकुमार सुंदर रूपवाला, निरागस रूपवाला त्या ठिकाणी सुंदर बाळ खेळतय. जसं बघितलं, पळत पळतच गायच्या गोठ्यामध्ये झाले. अरे भैया भैया बधाई हो, भैया बधाई हो. त्यांना वाटलं काय झालं हिला एवढ्या मोठ्या मोठ्याने. भैया बधाई हो रे आपको लाला भयो है, भैया बधाई हो लाला भयो है. बधाई म्हटल्याबरोबर, लाला भयो म्हटल्याबरोबर गळ्यातल्या मोत्यांच्या माळ्या तटातट तोडल्या आणि नंदा आणि सुनंदाला दान त्या ठिकाणी बधाई रूपात घेऊन दिलं. अरे लाला भयो, हा भैया बड़ी ही सुंदर लाला को जन्म दिया है हमारी भाभी ने. अच्छा इतना बढ़िया. बोले चलो चलो देखिए, चलो देखिए आई नंद घर लाला हुआ, चलो देखिए आई नंद घर लाला हुआ. यदुकुल का दीपक उजाला हुआ, यदुकुल का दीपक उजाला हुआ. मोठ्या मोठ्याने त्या ठिकाणी बधाई गात नंदा आणि सुनंदा नंद बाबाला जसं आत घेऊन जाणार, पण नाही जात. अजून शुद्धीकरण बाकी. ब्राह्मणाला बोलवण्यात आलं, शुद्धीकरण करण्यात आली आणि त्या ठिकाणी सुंदर गोकुळामध्ये उत्सव करण्यात आला. एवढा सुंदर उत्सव केला की त्या उत्सवाला पारावर नाही. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. एवढा सुंदर आनंद त्या ठिकाणी मनवला गेला. बधाई गाण गाण्यात आली. 1 दिवस नाही, 2 दिवस नाही, 6 महिन्यापर्यंत तक बधाई गेली. किती? 6 महिने. का बरं? कारण अयोध्येमध्ये जे बाळ जन्मलं होतं, कौशल्या मातेचं बाळ, अर्थात प्रभू रामचंद्रजी, ते दिवसा प्रकट झाले. 12ला झोपायला राहिला, भूक लागली, आळस खाऊन दूर राहिला. नाही, मी कोणाला झोपू देत नाही, चिंता करू. तुम्हाला 7 दिवस नाही झोपू दिलं, तू आता कशी झोपू देईन मी. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रजी जसे प्रकटित होते ना, दुपारी प्रकटले होते. सूर्यदेव हालायलाच तयार नाही. त्यावेळेस त्यांनी तसंच केलं. 1 दिवस 6 महिन्याचा दिवस केला. किती? 6 महिन्याचा दिवस, 1च दिवस केला. चंद्रदेवाला उगायला कुठं जागा आहे? सूर्यदेव हालनच ना, आजतच होईना. कारण का? बधाई पाहायला मिळती ना रामजींची. रामजी तर लय भारी, अजून मर्यादा पुरुषोत्तम. हां. आणि इकडे मात्र चंद्रदेव म्हणले नाही, तुम्ही माझ्यासोबत त्यावेळेस अन्याय केला. तुम्ही म्हणले 1 दिवस, 6 महिन्याची 1च दिवस केला म्हणले. मला तुम्ही उजेडच दिलं नाही, तुम्ही आस्त झालं नाही. आज मी आस्तच होणार नाही म्हणले, तुम्हाला उजेडू देणार नाही. इकडे 1 रात्र किती दिवसाची गेली? 6 महिन्याची त्या ठिकाणी सुंदर प्रकारे तो दिवस केला पुन्हा. आणि चंद्रदेवाने सूर्यदेवाने मिळून पुन्हा त्याचा आनंद घेतला. पुढे चालून 6 महिन्याची बधाई गात गात त्या बधाईमध्येच बरं का प्रभू 6 दिवसाचे झालेले होते. आणि जसं इकडे कंसाची मिटिंग तर चालूच होती,
याला त्या ठिकाणी मीटिंगमध्ये पूतना मावशी होती, बकासूरची बहीण. ती म्हणली मी जाते, आणि तिनं आपल्या स्तनाला कालकूट नावाचं जहर लावलं आणि जशी सगळ्याच त्या बालकांना मारीत मारीत बालघाताग्नी त्या ठिकाणी जशी आली मारण्यासाठी, कन्हैया आतमध्ये झोपलेले होते, सुंदर स्त्रीचं स्वरूप धारण करून आली आणि त्या ठिकाणी सुंदर स्त्री बनून नामदेवराय सुद्धा वर्णन करतात. नामा म्हणे आले देवाच्या अंगणा, स्वरूप सुंदरा देवांगणा. त्या ठिकाणी सुंदर स्त्रीचं स्वरूप धारण करून आली पाठी, आणि पुढे मात्र गोपिका बसलेल्या होत्या. गोपिकांनी बघितलं, अरे वो कितनी सुंदर स्त्री आई है. म्हणजे कोण है, तुमको पता है शायद. बोले मुझे तो लगता है हमारे लाला इतने सुंदर है तो कोई स्वर्ग की अप्सरा तो नहीं आ गई. आपसात गोपिका बोलता है बरं का. एक म्हणता, अरे मुझे तो लगता है पक्का कोई स्वर्ग की अप्सरा है जो कन्हैया से मिलने आई है इतने दूर से. बोले अच्छा. बोले अरे नहीं, स्वर्ग की अप्सरा तो ठीक ही है, मुझे लगता है हमारे कन्हैया है ना विष्णु भगवान के रूप है, उन्हीं के अवतार है, तो मुझे लगता है साक्षात लक्ष्मी देवी आई होगी. आपसात त्यांची चर्चा चालली. आणि जशी ती जवळ आली गोपिकांना विचारते, अरे यशोदा रानी कहाँ है. बोले अंदर है. आणि जशी यशोदा जवळ गेली, अरे क्या तुमको पता है मैं तुम्हारी बचपन की सखी हूँ, बाल सखी. अरे तेरा विवाह हो गया, बहुत दिन के बाद तुमको जो है बेटा हुआ ना. यशोदा मैयाला मुलगा किती दिवसांनी झालता माहिती. तिथे प्रवयसा शब्द दिलेला भागवतामध्ये. प्रवयसा, प्र म्हणजे प्रकृष्टेन वयसा, खूप वय झालं होतं. आता लेकर व्हावा आपली कितपत इच्छा असते. सिस्टीमवाले काका गजानन दादा, लेकर व्हावाशी कितपत इच्छा असते. अरे आता बोल विचारू कोणच तरी नाव घ्यावं लागेल ना. 30 नाही, आधी तर 25 पर्यंत लग्न होतात, 25 पर्यंत ब्रह्मचर्य अवस्था असते की नाही. पहिलं 30 पर्यंत नाही, 35, 40, 50, 60. एखाद्याला झालंच नसेल त्याची इच्छा म्हणते मी 65, 70 नाही. त्याच्या पुढे वय गेलेलं होतं याचं आपल्या यशोदा मैयाचं. 75 वर्षाची यशोदा राणी, 80 वर्षाचे नंद बाबा. एवढ्या वयात त्यांना लेकराची प्राप्ती झालेली आहे. प्रवयसा दिलेलं आहे. एवढ्या वयात जर लेकरू झालं, आनंद किती मनवणार आहेत. म्हणून तर ती म्हणते, बाई खूप दिवसाने तुला मुलगा झाला का, बघण्यासाठी आले. आणि यशोदा राणी आतमध्ये गेली, बालकाला घेतलं आणि जसं स्तन मुखामध्ये दिलं. पहिले भगवान परमात्म्याने आधी विष प्यायला सुरुवात केली, डोळे झाकले, विष मात्र भगवान आपल्या शिवजींचं स्मरण केलं. शिवजींनी संपूर्ण विष पिलं. पुढे चालून भगवान परमात्मा दूध पिले, हळूहळू पुन्हा रक्त पिऊ लागले. रक्त पिल्या पुन्हा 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 प्राण पिऊ लागले. आणि जसा प्राण ओढू लागला तिने सा मुंच मुंच विषत तुझ्या सोड छोड मुझे, अरे छोड मुझे असं म्हणता म्हणता त्या ठिकाणी त्या बालकाला उचललं, घराच्या बाहेर गेली. अकराळ विकराळ विराट स्वरूप धारण केलं. जशी आकाश मार्गाने उडत गेली, पुढे चालून धराशायी झाली. त्याच ठिकाणी तिचा वध झाला, उद्धार झाला. असे असणारे भगवान परमात्मा पुढे पुढे नटखट लीला करू लागले. अशी लीला करू लागले, गोपिकांचं मन तिकडे वेधू लागलं. असं मन वेधू लागलं की कुठे जाऊ. रस्त्याचा जशी ती गोपिका मात्र सुंदर घडा भरून ताक लोणी दही दूध विकण्यासाठी मथुरेला गेली होती, तिथून जशी माघारी येते आणि इकडून जाता जाता तिने कन्हैयाच्या लीला बघितलेल्या होत्या. कन्हैया कसे असतेत, कसे सुंदर प्रकारे त्या ठिकाणी रमतेत, कसे हळूहळू पुढे पुढे खिसकण्याचा प्रयत्न करतेत. आणि ही तिने लीला बघितल्याच्या नंतर ती मथुरेला गेलेली गवळी जाते, वाट विसरली. अभंगाचं प्रथम चरण. मैं भूली घर जा रे